तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये. आता वाजले आहेत सकाळचे 5 आणि मी आहे आता माणगाव लोणेरे मध्ये. आणि एवढं लवकर उठण्याचं कारण म्हणजे मी तुम्हाला चला जाता जाता सांगतो. या तर मी आता जात आहे लोणेरे स्टॉपवर, कारण की तिथे बस येणार आहे. आणि तुम्हाला सांगायचं होतं, हां तर इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशन ऑफ महाराष्ट्र ह्याला 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि या 100 वर्ष पूर्ण झाले असल्यामुळे मुंबई गोरेगावला सेफ्टी, इलेक्ट्रिकल सेफ्टी आणि काहीतरी त्याचा एक्झिबिशन ठेवलेलं आहे, ते पाहायसाठी आपण जाणार आहोत. तर आमच्या वर्गातली इलेक्ट्रिकल ब्रांचची काहीतरी 43 पोरं आहेत आणि 2 सर, अशा आम्ही 45 जण जाणार आहोत. बसमध्ये येऊन बसलो आहे. आणि काय हा बाजार. लेक्चरला पण झोपतो आणि आता पण झोपतो. थोडं पुढे आलेलो आहे आम्ही आणि चहा नाश्त्यासाठी थांबलेलो आहे इथे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमचे कामगार संघटनेचे अध्यक्ष इंजिनिअरिंग संपल्यानंतर आपला भाऊ नक्कीच कंडक्टर बनणार. गाण्याचा आवाज नाही तरी पण नाचतंय. अशा मोठ्या मोठ्या बिल्डिंग पाहिल्या का लगेच समजतं आपण मुंबईला आलो. काय तो सकाळचा जोश आणि काही आताची अवस्था. मुंबईला आल्यावर ट्रॅफिक भेटणार नाही असं कधी होणारच नाही. खिडकीत बसून बहुतेक बाजूच्या गाड्या मस्त आहेत. इकडं एक्झिबिशन सेंटरला गाजवायचं आहे एक्झिबिशन सेंटर. आला एक्झिबिशन सेंटर बघायला. पण इथे बघ, पोरी बघते इकडं बघ, मुंबईच्या पोरी इकडं बघ.
आणि काय विचारलं ते बोलते हे आमच्या रॉयल्स रॉयल्स आहेत. हाय गाइस, आम्ही आता पोहोचलेले आहोत इथं पोळे गावा. आपण पोहोचलो आहोत एक्झिबिशन सेंटरला. सगळीकडे बॅनरच लावलेले आहेत. आल्यानंतर इथे पहिले रजिस्ट्रेशन करायला लागतं, त्याशिवाय एंट्री आतमध्ये नाही आहे. समोर घे जा, चॉकलेट घेतेस ना, जा चॉकलेट. चॉकलेट नाही दिला मला एक ठीक आता जीव द्या जाता घे जा. एक्झिबिशन सेंटरमधून आलेलो आहे. तुम्हाला जेवढं दाखवत येईल तेवढं दाखवलं आहे. ओके, काय हा व्ह्यू दिसतोय सनसेटचा. बघत बघत आता चाललेलो आम्ही घरी. आता जाता आम्ही हॉस्टेलला.